श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. मुंबई गोवा हायवेवरील अपघातांचं सत्र थांबायचं नावच घेत नाहीये. दिवसागणिक मुंबई गोवा हायवेवर अपघातांची संख्या कमी व्हायच्या जागी उलट वाढतच चालली आहे. मुंबई गोवा महामार्गावर जानवली रतामेवाळ येथे 2 दुचाकीला कारची धडक बसून आज अपघात झालाय. हा अपघात दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडलाय. या अपघातात दुचाकीवरील तिघांना गंभीर दुखापत झाली आहे, तर कारमधील एक महिला किरकोळ जखमी देखील झाली आहे. गंभीर जखमींना सामाजिक कार्यकर्ते मिथुन ठाणेकर, नारायण आरोलकर व परेश परब यांनी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. अपघाताची माहिती मिळताच कणकवली पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.